कवितेचं नाव आहे निसर्ग आणि ही मी स्वतः लिहिलेली कविता आहे. एकदा रस्त्यानं चालले होते. रस्त्याच्या बाजूला एक मोठं जंगल लागलं. स्तब्ध शांत जंगलात अचानक मोठ्यानं ओरडण्याचा आवाज आला. बाई गं, सरकन माझ्या अंगावर काटाच आला. कोण बरं असेल म्हणून इकडे तिकडे पाहिलं. आणि पाहते तर काय, बाप रे, सारा निसर्गच मोठ्यानं ओरडत होता. मला वाचवा म्हणून जीवाचा आकांत करत होता. मी तर क्षणभर घाबरूनच गेले कारण ते सगळे रागानं माझ्याचकडे पाहू लागले. लुळी पांगळी ती सृष्टी मग मला सांगू लागली, अरे रे मानवा, तुझ्यामुळेच तर माझ्यावर ही वेळ आली. या संपूर्ण पृथ्वी तलावर माझंच रूप होतं देखणं, पण माहीत आहे का तुला, किती भोवलंय मला तुझं हे वेडं वागणं. निराधार पांगळ्या परी सृष्टी माझी लंगडत चालली, कारण माझी स्वार्थी कुत्री स्वतःच्या धरती मातेलाच सर्वत्र कापत सुटली. छोट्या माझ्या लेकरांना हसवायला खेळणी दिली मी सारी, पण तू हावरटच ना. तुझा हव्यास त्याहून कितीतरी भारी. सारं मिळतंय तरी तू झालायस अत्याचारी. पण याद राख, याची शिक्षा मात्र तुला भोगावीच लागेल जन्मभरी. आईच्या मायेची सृष्टी माझी पण आता होत चालली अरे वांझोटी. आणि तूही हरवून बसलाय मानवा मी दिलेली जादूची कांडी. घुसमटतोय रे माझा श्वास, तडफडतोय ह्या विषारी धुरात. म्हणून माझं हसणार मन आता रडू लागलंय जोरात. आता तरी मानवा येऊ दे ना तुला जाग. सर्व चुका टाळून एकदा देऊन तर बघ मला हाक. साऱ्या चुका विसरून जाईन माझ्या लाडक्या लेकरांसाठी. आता दोघे तयार होऊया ना एकमेकांना जपण्यासाठी.